Okay. Hello and good evening to yet another episode of Monday Musings. आज आपण बोलणार आहोत कस्टमर एम्पथी मॅप बद्दल आणि सुरुवात करायच्या अगोदर थोडंसं मंडे म्युझिंग्स बद्दल. मंडे म्युझिंग्स हा स्मॉल अँड मीडियम साईज एंटरप्रेन्युअर्स पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे, जे बरेचसे कन्सेप्ट वापरतात किंवा बऱ्याचशा गोष्टी करत असतात. पण एक्झॅक्टली हे कन्सेप्ट काय आहेत किंवा त्यांचा उलगडा कसा होतो, किंवा ते आपल्या बिझनेससाठी व्यवसायासाठी कशा प्रकारे उपयोगी पडू शकतात, ते मॅनेजमेंट कन्सेप्ट उद्योजकांपर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न आहे. आज आपण एम्पथी मॅप काय आहे ते जाणून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर क्लोजिंग करणार आहोत. तर एम्पथी या शब्दाचा अर्थ, जर आपण इंग्लिश भाषेमध्ये एम्पथी बोलतो, आपण एम्पथी म्हणजे काय, तर समजून घेणं. म्हणजे दुसऱ्याची बूट किंवा दुसऱ्याचे चप्पल घालून चालणं, आपण जे बोलतो टू वॉक इन टू समबडी एल्सेस शूज, असं जे आपण बोलतो ते तसं करणं. आपला कस्टमर कसा आहे आणि त्याचे काय प्रॉब्लेम्स किंवा चॅलेंजेस येऊ शकतात, तो एक समजून घेण्याचा किंवा जाणून घेण्याचा हा एक प्रयत्न आहे. आणि बऱ्याच वेळेला आपण कस्टमर बद्दल विचार करताना, राइट, दिस इज द एम्पथी मॅप कॅनव्हास दॅट इज देअर. बऱ्याच वेळेला आपण कस्टमर बद्दल विचार करताना आपण विचार करतो, पण आपण हे विसरतो की आपल्यामध्ये आणि कस्टमरमध्ये एक फरक आहे. आणि तो फरक म्हणजे काय, तर आपण कस्टमर नाही आहोत. आपण सर्व्हिस प्रोव्हायडर आहोत आणि मग त्याच्याकरता बऱ्याच वेळेला आपण आपल्या पद्धतीने विचार करतो कस्टमरचा. तर ते मग बरेच वेळा आपण चुकीचे निर्णय सुद्धा घेतो किंवा कस्टमरला समजायला कमी पडतो. तर एम्पथी मॅपद्वारे आपण कस्टमरच्या हिशोबाने विचार करतो. आपण स्वतःला एक कस्टमर म्हणून पाहतो आणि त्याचा काय आपल्याकडून अपेक्षा असतील, आपल्याकडून कुठल्या गोष्टी त्याला हव्या असतात, त्याला काय नको असतं, तो दुसऱ्यांकडून काय ऐकतं, मग त्याच्याबद्दल त्याच्याने आपल्याबद्दलचे त्याचे मत कसे तयार होतात, हा एक समजून घेण्याचा प्रयत्न इज अ एम्पथी मॅप. आणि प्रत्येकाने बिझनेसमध्ये, व्यवसायामध्ये हा करणं गरजेचं आहे. आपण नॉर्मली कस्टमरला प्रोडक्ट विकायला जातो, पण त्याचा विचार आपण करत नाही. आपण एका बिझनेस नेटवर्किंग मीटिंगमध्ये आहोत. आपल्याकडे 50 लोकं आहेत. त्या 50 लोकांसमोर आपण पिच मांडतो. पण खरंच त्यांना कळतं का ते? किंवा ते आपल्या प्रॉडक्टकडे कुठल्या हिशोबाने पाहतात किंवा आपल्या सर्व्हिसकडे कुठल्या हिशोबाने पाहतात. तर या गोष्टींचा आपण विचार करत नाही. आणि त्या गोष्टींचा विचार करणं इज द एम्पथी मॅप. म्हणजे मला जर बसमध्ये प्रवास करायचा असेल किंवा माझा बसमधला प्रवास सुकर करायचा असेल, पण मी बसने कधीच प्रवास केला नाही किंवा मला थोडा सुद्धा अंदाज नाही, की बसने प्रवास कसा होतो, काय अडी-अडचणी येतात. तर मग मी माझ्या कस्टमरला चांगली सेवा किंवा चांगली बस सर्व्हिस कधीच देऊ शकत नाही. तसंच सिंपल एक्झाम्पल झालं ट्रेन्सचं. आता ट्रेनचा आपण बघतोय सध्या हल्ली मेगा ब्लॉक चालू आहे. सगळ्यांचे खूप गोंधळ होतोय, सगळ्यांना खूप त्रास होतोय. पण मेगा ब्लॉकमुळे लोकांचे जे हाल होतात किंवा त्रास होतो किंवा जो त्रास सहन करावा लागतो, तो नेमका जर कोण ट्रेनमध्ये कधी ट्रॅव्हलच केला नसेल, त्याला ते समजणं कठीण आहे. पण त्याने त्या बाबतीत कसा विचार करावा? तर आज आपण हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत, त्या एम्पथी मॅपद्वारे समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आता हे एक डिझाइन आहे. एक्सप्लेन करून एक कंपनी आहे. XPLANE प्लेन. त्या कंपनीने हे टूल इंट्रोड्यूस केलेलं. त्याच्यानंतर बिझनेस मॉडेल कॅनव्हास हा पुस्तक जेव्हा लॉन्च झाला, त्याच्यामध्ये त्यांनी याचा उल्लेख केलेला आणि हा टूल जो आहे त्याच्यामध्ये बरेचसे चेंजेस झालेले आहेत. जसं आपण आता पाहतोय, ओके. एकूण 7 भाग आहेत या टूलचे. आणि प्रत्येक भाग आपण आता समजून घेणार आहोत. आपण पहिले 2 भाग जे आहेत ते गोल, म्हणजे आपलं उद्दिष्ट काय आहे? आपण कशासाठी हा एम्पॅथी मॅप वापरायला हवा? त्याच्याने आपल्या बिझनेसला काय फरक पडतो किंवा कसं आपली प्रगती होऊ शकते ते. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे तो कसा बघतो, कुठली गोष्ट बघतो, अ, काय बोलतो, काय करतो आणि काय ऐकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचं दुखणं काय आहे आणि कसा विचार करतो, तर या गोष्टींविषयी आपण बोलणार आहोत.
The first thing that we start with is who are we empathizing with? म्हणजे आपला कस्टमर सेगमेंट कोण आहे? मी कुठल्या कस्टमरला माझी सर्व्हिस देतोय? जे फॅमिलीज आहेत त्यांना, जे इंडिव्हिज्युअल बायर्स आहेत त्यांना, जे स्मॉल अँड मीडियम साइज कॉर्पोरेट्स आहेत त्यांना, जे मोठे कॉर्पोरेट आहेत त्यांना, जे प्रोबॅबली किराणा स्टोअरवाले आहेत त्यांना, असं मी कोणाला नक्की सर्व्हिस देतो आणि कुठला सेगमेंट मी टार्गेट करतोय, की ज्यांच्याकडे वेबसाईट नाहीये किंवा ज्यांना इंटिरियर हवं, अशा बऱ्याचशा गोष्टी घेता येतील. पण सुरुवातीचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. आपण गेल्या वेळी प्रॉब्लेम्स विषयी बोलत होतो तेव्हा पण मी सांगितलेलं, की प्रॉब्लेम डेफिनेशन इज व्हेरी इम्पोर्टंट आणि आज आपण जेव्हा एम्पॅथी बद्दल बोलतो, तेव्हा कोणासाठी नेमका माझ नेमका माझ कस्टमर कोण नेमका माझा कस्टमर कोण आहे? अ, त्याच्याबद्दल जाणून घेणं खूप गरजेचं आहे. श्रीकांत 1 मिनिट हां, जस्ट मी आलो जस्ट 1 मिनिट. सो आपण पहिली गोष्ट जसं मी सांगत होतो, की हू आर वी एम्पथायझिंग विथ? आपला कस्टमर सेगमेंट कुठला आहे? आपण कुठल्या कस्टमर्सला कन्सिडर करतो आहे, ते समजून घेणं खूप महत्वाचं आहे. ओके. तो कशा प्रकारची व्यक्ती आहे, ती कुठल्या सिच्युएशनमध्ये आहे, कुठल्या रोलमध्ये आहे, हे समजून घेणं इम्पोर्टंट आहे. इथे आता अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे डिसिजन मेकर आहे की डिसिजन इन्फ्लुएन्सर आहे. बऱ्याच वेळेला जो निर्णय घेतो ती व्यक्ती दुसरी असते आणि इन्फ्लुअन्स करणारी व्यक्ती दुसरी असते. म्हणजे एक सिंपल उदाहरण द्यायचं झालं, तर McDonald'sमध्ये जाणं हे मुलं ठरवतात. पण खरंच जायचं की नाही ते त्यांचे पालक ठरवतात. तर मुलं पुश करतात, मुलं इन्फ्लुअन्स करतात तो डिसिजन. पण पालक ठरवतात. तर इन्फ्लुएन्सर आणि डिसिजन मेकर यांच्या दोन्हींची आपल्याला भूमिका समजून घेणं खूप गरजेचं आहे. राइट? सो हू आर वी एम्फाथायझिंग विथ? काय सिच्युएशन आहे? त्यांना खरंच करायचं आहे, नाही करायचं आहे. अ, ते समजून घेणं खूप महत्वाचं आहे. नंतर दुसरी गोष्ट इस व्हॉट दे नीड टू डू. ओके. म्हणजे ते काय करायला हवं? त्यांना दुसरं काहीतरी डिफरंटली म्हणजे आपले बाकीचे 50 कस्टमर्स आहेत त्यांच्यासारखे आहेत, की थोडंसं वेगळं आहे? त्यांना नेमकं काय हवं आहे? आणि कशासाठी हवं आहे? ओके. आणि हे करण्यासाठी त्यांना कुठले डिसिजन्स घ्यावे लागतील? जसं म्हणजे रेस्टॉरंटमध्ये जायचं की नाही जायचं? किंवा आज घरचाच स्वयंपाक खायचा, राइट? सो व्हेन यू आर ट्रॅव्हलिंग पिकनिकला किंवा टूरला जात आहेत, तर टूरला जायचं की नाही जायचं? किंवा टूरला जाताना बाय ट्रेन जायचं, तर ते कशाप्रकारे ते डिसिजन्स घेतात, राइट? त्यांना नेमकं काय हवं आहे? त्यांना इव्हेंट प्लॅन करायचा आहे, त्यांना इंटिरियर्स प्लॅन करायचे आहेत, त्यांना पिकनिक प्लॅन करायची आहे, त्यांना वेबसाईट लॉन्च प्लॅन करायचा आहे. सो व्हॉट इस इट दॅट दे नीड टू डू? त्या गोष्टीचा आपण विचार करायला हवा. राइट? अँड देन सो दॅट्स द फर्स्ट थिंग दॅट वी नीड टू स्टार्ट विथ. आता हा एम्पॅथी मॅपचा दुसरा एक प्रकार आहे. काही ठिकाणी वी विल गेट टू सी दिस ॲज वेल. राइट? सो दिस इज फ्रॉम अनदर वेबसाईट. जसं मी सांगितलं आपण आता हे जे भाग आहेत आपण त्याचा थोडंसं इन डेप्थ जाऊन विचार करूया. राइट? सो अगेन व्हॉट डू दे सी? ते काय पाहतात? कुठल्या एन्व्हायर्नमेंटमध्ये आहेत? राइट? काय बोलतात आणि काय करतात? राइट? काय ऐकतात आणि त्यांना काय इच्छा, आकांक्षा किंवा अपेक्षा आहेत त्यांच्या आणि त्यांना काय करावं असं वाटतं किंवा त्यांना कशाची भीती वाटते?
या सगळ्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे आणि थिंक अँड फील मध्ये आपण पेन आणि गेन्स या 2 गोष्टी सुद्धा तिथे कन्सिडर करणार आहोत. राइट? सो आपण हे बोललेलो आहेत. कस्टमर सेगमेंट्स कोण आहेत? कुठल्या टाइपचे आपले कस्टमर्स आहेत, राइट? नेमका कुठल्या कस्टमर्स म्हणजे वन टाईम कस्टमर, रेग्युलर कस्टमर्स, बल्क बायिंग कस्टमर्स, फॅमिली, स्मॉल अँड मीडियम साइज एंटरप्राइजेस, एंटरप्रेन्योर्स, एस्टॅब्लिश्ड कंपनीज कुठला कस्टमर सेगमेंट आहे ते डिफाईन करणं गरजेचं आहे. कस्टमर पर्सोना हा जो प्रकार आहे तो आपण पुढच्या मंडेला घेणार आहोत. पण त्याच्याबद्दल थोडंसं सांगतो. कस्टमर पर्सोना म्हणजे आपला कस्टमर कशाप्रकारे वागणार, कशाप्रकारे बोलणार, कशाप्रकारे विचार करणार. आपण जर बोलतो अँथनी कोलासो, तर अँथनी कोलासो दिसायला कसा आहे? अँथनी कोलासो विचार कसा करणार? अँथनी कोलासो पैसे खर्च करताना काय करणार? अँथनी कोलासो कामावर जाताना कशाप्रकारे ट्रॅव्हल करतो? कुठल्या हिशोबाने ट्रॅव्हल करतो, राइट? मग त्याला बाकीचं त्याचं ट्रॅव्हल विषयी किंवा बाहेर जाऊन जेवणं काय मत आहे? तर वी ट्राय टू अंडरस्टँड ऑल थिस थिंग्स. दॅट इस कस्टमर पर्सोना. की एखादी व्यक्ती आपला कस्टमर जर एक व्यक्ती असता आणि आपण त्या व्यक्तीशी बोलतोय, राइट? ऑब्व्हियसली कस्टमर व्यक्तीच असतात. पण त्यांच्याशी आपण बोलताना ते कशाप्रकारे संवाद साधतील, कसा विचार करतील, याचा एक प्रोफाईल तयार करणं म्हणजे कस्टमर पर्सोना. सो जो आपण पुढच्या ह्याच्यामध्ये बघणार आहोत. आणि काही लोकं कस्टमर पर्सोना अगोदर घेतात आणि मग एम्पॅथी मॅपकडे येतात. काही लोकं एम्पॅथी मॅप अगोदर घेतात आणि मग कस्टमर पर्सोनाकडे जातात. पण दोन्ही एकमेकांना अ, पूरक असे आहेत आणि आपल्याला कस्टमर चांगल्या प्रकारे समजायला खूप मदत करतात. सो दॅट्स अ व्हेरी इंटरेस्टिंग पॉइंट अबाउट धिस, राइट? आता गोल्स जे आहेत, मी जसं सांगितलं, की गोल्स कुठले आहेत ते समजणं खूप महत्वाचं आहे, राइट? व्हॉट आर द गोल्स दॅट द कस्टमर वॉन्ट्स किंवा आपण हे करतोय त्याचा उद्देश काय आहे? मला कस्टमरला माझी प्रॉडक्ट विकायचं आहे. त्याला अजून चांगल्या प्रकारे समजून घ्यायचं आहे. त्याची मानसिकता किंवा त्याचं इंटरनल बिहेवियर जे आहे, त्याचं सायकॉलॉजिकल बिहेवियर कसं आहे, ते समजून घ्यायचं आहे. तो कधी, कुठे, कसा वागू शकेल त्याचा अंदाज घ्यायचा आहे, राइट? सो वी नीड टू हॅव अ क्लिअर कट गोल ऑफ व्हाय वी आर वॉन्टिंग टू यूज आणि हा गोल्स अगेन व्हिच कस्टमर सेगमेंट्स आर वी टार्गेटिंग कारण त्या हिशोबाने त्या व्यक्तीचे गोल्स बदलत जाणार, त्याच्या इच्छा, अपेक्षा बदलत जाणार. ओके. सो लेट्स गेट इंटू द टूल नाऊ. तो पहिला प्रश्न आता हे सॉल्व्ह करायला जे मॅप आहे, जो आपण मॅप सॉल्व्ह करणार आहोत, राइट? त्याचं असं काही ऑर्डर नाहीये. पण बऱ्याच जाणकारांच्या मते सी, से, डू आणि हिअर अँड देन थिंक अँड फील त्या ऑर्डरमध्ये गेलं तर थोडंसं चांगलं पडतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण स्वतः इंडिव्हिज्युअल असाल तर इंडिव्हिज्युअली बसून हे करा. पण तुमचा कुठलातरी मित्र किंवा तुमचा कुठलातरी जो तुम्हाला तुमच्या कामात मदत करतो, अशी कुठली व्यक्ती असेल, त्या व्यक्तीला सुद्धा या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व करा. कारण दोघे किंवा तिघे आणि जर तुमची टीम असेल तर उत्तम. कारण तुमच्या सर्व टीमने बसून हे जर केलं, तर अधिक चांगल्या प्रकारे आणि अधिक प्रभावीरित्या तुम्ही हे करू शकता. So that's another very important thing. Ideally, sit and reflect if you're an individual or a solopreneur, राइट? पण जर तुमच्याकडे जर तुमचे दोघे-तिघे माणसं असतील, टीम असेल, तर सगळ्यांनी बसून तो विचार करा, की आपला कस्टमर कसा वागतो, चालतो, बोलतो, काय-काय विचारतो, या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि देन यू स्टार्ट युजिंग द कॅनव्हास आणि त्याला पोस्ट-इट नोटने लिहा किंवा आपलं मार्कर वगैरे घेऊन त्या प्रत्येक ब्लॉकमध्ये ते लिहत जा, राइट? आता पहिली गोष्ट आहे व्हॉट डू दे सी? माझा कस्टमर काय पाहतो? माझ्या कस्टमरला काय दिसतं? राइट? तो त्याला आजूबाजूची लोकं काय सांगतात? तो काय वाचतो? काय बघतो? मग मार्केटमध्ये तो काय बघतो? आता मार्केटमध्ये काय बघतो म्हणजे नक्की आजकाल सगळेच बर्थडे, वाढदिवस साजरा करत आहेत का? राइट? इस एव्हरीबडी सेलिब्रेटिंग देअर बर्थडे? और बरीच लोकं रिनोव्हेशन करत आहेत का? किंवा बऱ्याचशा बिल्डिंग्स रिडेव्हलपमेंटला जात आहेत का? मग प्रवास धगधगीचा झाला आहे.
पाणी कधी वेळेवर येत नाही, पावसाचा काही ठाव ठिकाणा नाही. तो नक्की काय पाहतो? कुठल्या गोष्टी तो पाहतो किंवा कुठल्या गोष्टींचा विचार करतो? अरे जाऊ दे ना, मला काय करायचंय? किंवा बर्थडे सेलिब्रेट करून काय होणार आहे? किंवा अरे प्रमोशन नाही मिळालं तर सोड ना, काय करणार आहे? आणि 1 वर्षी व्हेकेशनला नाही गेलं तर काय करणार? ह्या सगळ्या गोष्टी तो कसा बघतो ह्या गोष्टींकडे, राइट? म्हणजे कोणी-कोणी सांगतं ना, "अरे व्हेकेशन इज अ वेस्ट ऑफ टाईम." कोण जातं? कशाला जायचं उगाच? काही-काही लोकं सांगतात ना, "अरे व्हेकेशन म्हणजे धमाल, मस्ती. यू गेट टू स्पेंड टाईम विथ द फॅमिली." राइट? कोणी सांगेल, "अरे वाचन काय ते वेड लागलंय, लोकं कशी पुस्तकात डोकं घालून बसतात. त्याच्यापेक्षा आपण कुठेतरी मस्त मनमुराद जाऊन भटकत यावं, भटकून यावं किंवा 4 लोकांना जाऊन भेटावं, ते खरं आहे." राइट? तर ह्या सगळ्या गोष्टींकडे ते कसे पाहतात? म्हणजे आपला बिझनेस, आपला व्यवसाय जर असेल, तुम्ही एंटरटेनर असाल, तर तो एंटरटेनमेंटकडे तुमचा कस्टमर कुठल्या दृष्टीने पाहतो? फक्त करमणूक म्हणून पाहतो, की अजून काहीतरी पाहतो? राइट? सो तुमचा कस्टमर त्या प्रत्येक गोष्टीकडे अजून काहीतरी दुसऱ्या दृष्टिकोनाने पाहतो, की कसा पाहतो? हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. राइट? सो अगेन तुम्ही जे काही करत आहात, त्याच्याकडे कस्टमर कसं पाहतो? अरे, अ, हे करणं म्हणजे खर्च, ते करणं म्हणजे खर्च असा पाहतो, की नाही अरे हे केलं तर जबरदस्त, काय मस्त एक्सपिरियन्स येईल किंवा कुठलातरी नवीन कोर्स करून पाहायला हवं, कुठलातरी नवीन शिक्षणाचा अनुभव घेऊन पाहायला हवा, राइट? सो दॅट इस व्हॉट दे आर लुकिंग ॲट. व्हॉट डू दे सी इन द मार्केट प्लेस? त्यांच्या आजूबाजूच्या एन्व्हायर्नमेंटमध्ये किंवा सभोवताली ते काय पाहत आहेत? त्यांना कसं वाटतंय त्याच्याबद्दल? ते काय प्रतिक्रिया देतात? राइट? कोणी जर समारंभ वगैरे करत असेल, तर हाऊ इस इट दॅट दे आर लुकिंग ॲट अँड व्हॉट आर दे वॉचिंग अँड रीडिंग? तर थोडासा विचार करा कस्टमरबद्दल, की तो बोलताना किंवा सांगताना काय सांगतो? राइट? सॉरी सांगत नाहीये, तर काय पाहतोय? त्या आजूला-बाजूला त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे? राइट? सो हाऊ डू दे सी ऑल these थिंग्स? दॅट इस इम्पोर्टंट. त्याच्यानंतर येतो आपण दुसऱ्या प्रश्नाकडे, की व्हॉट डू दे से? ते काय बोलतात? ओके. अ, काय बोलतात? मग ते नेहमीच उणी-धुणी काढतात का? राइट? व्हॉट डू दे से? ते नेहमीच उणी-धुणी काढत राहतात का एखाद्या प्रॉडक्टची किंवा सर्व्हिसेसची? अरे हा प्रॉडक्ट ना टीव्ही म्हणजे त्याच्यामध्ये काही अर्थच नाहीये. वेस्ट ऑफ टाईम किंवा तुम्हाला अगदीच काय करायचं नसेल, तर तुम्ही फुकट गेलेले आहात किंवा कुठलंही क्रिटिसिझम, मग कुठलंही काम राइट? इंटिरियर डेकोरेटर्स हे काही काम असू शकत नाही किंवा वेबसाईटची गरजच काय आहे? ही झाली त्यांची मतं. ते काय बोलतात कुठल्या गोष्टीबद्दल? अरे पॉलिटिक्स, पॉलिटिक्स मला नको. मला तर पॉलिटिक्सपासून लांब राहिलेलंच आवडतं. राइट? किंवा व्हॉट आर दे सेयिंग? राइट? सो अशा ज्या गोष्टी आहेत त्यांच्याबद्दल ते काय बोलतायत? किंवा नवीन फ्लॅट घ्यावा किंवा फ्लॅट ॲज अन इन्व्हेस्टमेंट त्याच्याबद्दल ते काय बोलतात? की फ्लॅट घेणं म्हणजे चांगली इन्व्हेस्टमेंट आहे की बकवास इन्व्हेस्टमेंट आहे? किंवा म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकावे किंवा नाही टाकावे? व्हॉट आर दे सेयिंग अबाउट इट? राइट? आपण ती म्युच्युअल फंड सही आहे ॲड बघतो. पण ते खरंच सही आहे का? मग त्याला तो काय बोलतो त्याच्यावर कमेंट काय करतो? की ते टिंगल-टवाळीचा विषय आहे की सिरियसली घेण्यासारखा विषय आहे? तो आपण त्यांना बोलताना, काय बोलताना ऐकलेलं आहे किंवा तो कशाप्रकारे कुठल्या गोष्टीवरती बोलतो आणि भाष्य करतो, राइट? सो दॅट इस व्हेरी इम्पोर्टंट फॉर अस टू अंडरस्टँड. जेव्हाही कस्टमर बोलतो, तेव्हा त्याची मानसिकता काय आहे? तो एखाद्या प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसकडे पाहताना रागाने पाहतोय, प्रेमाने पाहतोय, त्याचा आपल्या सोयीनुसार विचार करतोय, की त्याच्याने आपल्याला अडी-अडचणी काय येतील त्याच्याबद्दल विचार करतो आणि ते क्रिटिसाइज करतोय, की त्याचं स्वागत करतो. वेदर ही इज फॉर इट, अगेन्स्ट इट, राइट? आणि बऱ्याच वेळेला आपण पण त्याच्याबद्दल विचार करू शकतो. त्याने जर असं केलं तर काय होईल? त्याने तसं केलं तर काय होईल? हा एक दुसरा थोडासा वेगळा मुद्दा आहे, जो आपण समजून घ्यायला हवा, की इफ ही इज ट्रॅव्हलिंग बाय अ कार,
तर त्याला कसा अनुभव येईल? जर तो एअरक्राफ्टने गेला, तर त्याला कसा अनुभव मग तो त्याच्याबद्दल तो कसा प्रकारे व्यक्त करेल? एखाद्या पार्टीमध्ये जेवण जर चांगलं नसेल, तर तो काय खोड्या काढणार? एखाद्या ठिकाणी आपण त्याला नीट व्यवस्थित समजवू शकलो नाही, तर तो मग कशा प्रकारे बोलणार, राइट? सो दोन्ही गोष्टींनी विचार करायचा. एक आपण जे त्यांना प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे, की तो काय बोलतो, कसा वागतो, तिरकस बोलतो, टोचून बोलतो, नीट समजून बोलतो, प्रश्न अजून माहिती काढण्याच्या हिशोबाने बोलतो किंवा कमेंट करण्याच्या हिशोबाने बोलतो, राइट? आणि आपण त्याला कशाप्रकारे ओके, फाईन. हा असा सुद्धा बोलू शकतो, असा सुद्धा विचार करू शकतो. असं सुद्धा बोलणं असू शकतं त्याचं, राइट? सो व्हॉट वी आर इमॅजिनिंग हिम से. त्याच्यानंतर आपण येणार आहोत तिसऱ्या टप्प्याकडे, राइट? व्हॉट डू दे डू? आपण पहिला घेतला व्हॉट डू दे सी, दुसरा घेतला व्हॉट डू दे से, म्हणजे ते काय बघतात, आजूला-बाजूला काय चाललंय ते बघतात. त्याच्याबद्दल ते काय बोलतात किंवा त्याच्याबद्दल कुठली मतं व्यक्त करतात, राइट? व्हॉट डू दे से. आणि तिसरं ते वागतात कसे, राइट? आपल्या कस्टमरचा आजचा दिवस कसा होता? हाऊ वॉज हिज डे? म्हणजे मला जर एखाद्याला इव्हेंट प्लॅन द्यायचा असेल, तर त्याचा आजचा दिवस तो कसा त्याने स्पेंड केला आणि तो कुठल्या माइंडसेटमध्ये आलाय माझ्याकडे इव्हेंट प्लॅनिंगची गोष्ट करायला. किंवा त्याला ट्रॅव्हलिंग करायची आहे. पण तो आज दिवसभर त्याने काय केलं? त्या दिवसात तो कधी-कधी कशाबद्दल विचार करत असेल, राइट? अ, त्याचं वागणं, चालणं, बोलणं कसं आहे? त्याला कुठली गोष्ट आवडते, कुठली गोष्ट नाही आवडते, कुठली गोष्ट खटकते. आणि आपण जेव्हा बोलतो बऱ्याच वेळा, आपण सांगतो, "अरे, हो कस्टमर त्रास देतो, नेहमी कोटेशन घेतो, पण पुढे काही बोलत नाही." अ, 50 गोष्टी विचारतो, 10 वेळा 30-30 गोष्टी विचारतो. पण हे झालं त्याचं वागणं. आपण तो कधी ऑब्झर्व्हच नाही करत. आपण सांगतो, "अरे नाही, त्याला इंटरेस्टच नाही." मग कधी-कधी काही-काही लोकं पॅनिकी असतात. त्यांना भीती वाटते. अरे, बरोबर नाही झालं तर, राइट? ते आपण त्याच्याकडे येणार आहोत. पण मग तो तसा विचार करतो. मग तो दचकतो, राइट? मग ते वागताना कसे वागतायत? कुठल्या गोष्टींबद्दल कसा रिस्पॉन्स देतायत? कधी-कधी एखाद्या कस्टमरला आपण टाईमावर नाही पोहोचलो, तर तो शिवीगाळ करायला चालू करतो. पण दुसरा कस्टमर असेल, तो सांगेल, "अरे नाही, ठीक आहे. काय आहे, कधी-कधी अडकून पडतात ट्रॅफिकमध्ये, होतो वेळ. तुम्ही आलात ना बरोबर, ठीक आहे. आता चला लवकर तुम्ही तुमचं आटपून घ्या." राइट? सो हाऊ डू दे बिहेव? हाऊ डू दे रिस्पॉन्ड? राइट? सो दॅट इस व्हॉट वी आर ट्रायिंग टू अंडरस्टँड. आणि विचारा, की माझा कस्टमर मी जेव्हा त्याच्याबरोबर बोलतो, त्याच्या ह्या टिपिकल 4-5 गोष्टी माझ्या लक्षात आलेल्या आहेत, की तो बजेटसाठी अरे, हे काय एवढे पैसे कशाला द्यायचे? कुठल्या कामाचे द्यायचे? बाकीचं बघा तो कसं हे करतो, राइट? मग इथे से आणि डू पण झालं. ते बोलताना बोलतात, की मला असं करायला चांगलं आहे, पण पैसे खर्च करायची येणार वेळ तेव्हा तर नाही करत, राइट? ते ह्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या थोडंसं ऑब्झर्व्ह करणं आणि समजणं खूप गरजेचं आहे. आणि आपण हे अनुभव घेत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वी आर ऑल्वेज एक्सपिरियन्सिंग थिस थिंग्स. वी आर एक्सपिरियन्सिंग थिस थिंग्स. बट आपण त्याचा खोलात जाऊन विचार करत नाही. तर स्टार्ट थिंकिंग एंड टार्गेटिंग अबाउट देम, की हा कसा वागतो किंवा काय आणि तो काय करू शकतो. मग तुम्ही त्याला पार्टीचा सेटअप देत असाल, तर विचार करा, राइट? नॉर्मली जेव्हा लोकं डिझायनर्स जे असतात ना, डिझायनर एखादी गोष्ट बनवतात ना किंवा डिझाइन करतात, तेव्हा ते कस्टमर त्याचा उपयोग कसा करणार ना, त्याचा सुद्धा विचार करतात. ते फक्त कस्टमर कसं वागणार त्याचं नाही करत. आणि तो कसा वागणार किंवा ती गोष्ट कशी वापरेल, त्याचा त्यांना विचार करावा लागतो, राइट? सो आपण सुद्धा आपलं जे काही प्रॉडक्ट आहे किंवा आपली जी काही सर्व्हिस आहे, त्याचा कस्टमर कसा उपयोग करणार आहे? हाऊ इस ही गोइंग टू यूज दॅट? दॅट अल्सो बिकम्स व्हेरी इम्पोर्टंट. आणि कुठलाही बदल कस्टमरमध्ये येण्यासाठी बिहेवियर खूप महत्वाचा आहे. त्याचा बिहेवियर जेव्हा बदलतो ना, तेव्हा कस्टमर बदलतो. सो धिस इस अ व्हेरी इम्पोर्टंट पॉइंट फॉर अस टू अंडरस्टँड. त्याच्यानंतर येतो व्हॉट डू दे हिअर? राइट? आता बऱ्याचशे न्यूजपेपर्समध्ये आपण काही ना काही बातमी येतात. आता इस्रायल-हमास युद्ध जे चालू आहे, त्याच्यावरती लोकं बोलतात. मग तो बाकीच्या लोकांना बोलताना ऐकून त्यांचं मत ठरवतो. किंवा मी एखाद्या व्यक्तीकडे गेलेलो, अरे त्याची सर्व्हिस किती चांगली आहे.
त्याचं ठरवून आपण मत बनवतो. मी एक सिंपल साधं उदाहरण देतो. राइट. जर समजा आपल्याला टीव्ही घ्यायचा झाला. टीव्ही घ्यायचा झाला, आपण सगळी चौकशी वगैरे केली, राइट. आणि आपल्याला एक चांगला बजेटमध्ये टीव्ही मिळाला, राइट. आणि आपला एक मित्र आपल्याला भेटला. आपण तो टीव्ही घेतला सुद्धा. आपल्याला वाटलं, "अरे मस्त डील आहे." राइट. सो 50,000 चा टीव्ही आपल्याला लेट्स से 40,000 ला पडला. आणि आपण घेऊन खुश आलो आणि मग आपला मित्र भेटतो आपल्याला आणि आपण त्याला सांगतो, "अरे मी टीव्ही घेतला यार, मस्त टीव्ही आहे. तू येऊन बघ कधी." तो येतो बघतो, हो, "अरे हो. हा कितीला घेतला?" 40,000. अरे तो सांगतो, इथं "मला बघा. सांगायचं नाही यार. ही हां. स्कीम या टेलिव्हिजनवरती ही स्कीम जी आहे, ती 40 काय मी तुला 35ला घेऊन दिला असता तो टीव्ही." मग लगेच आपला विचार करण्याचा दृष्टिकोन बदलतो. कारण आपला मित्र जे सांगितलं त्याच्यावरून आपण भलेही आपल्याला चांगली डील मिळालेली असेल, वी माइट हॅव गॉट अ गुड बार्गेन, बट मग आपलं परसेप्शन चेंज होतं. अरे यार शिट! मी त्याला विचारायला हवं होतं, राइट? मग दुसरे जे लोकं आपल्याला सांगतात ना, ते आपले मतं बदलू शकतात, राइट? तर त्यांना लोकांकडून काय ऐकायला मिळतंय? ते रिकमेंडेशन देतायत, की नको करू, कशाला करू? काही ठिकाणी काही फॅमिलीजमध्ये असतात ना, की काय फंक्शन वगैरे करायचं झालं, तर घरातली जी ज्येष्ठ मंडळी नॉर्मली काय सांगतील, "आता काय करायचंय? काय राहिलंय का करण्यासारखं? कशाला करायचं? उगाच खर्च. त्याच्यापेक्षा तुम्ही असं करा, तसं करा." राइट? हे झालं बोलणं झालं. मग या बोलण्याचा आपल्या कस्टमरवर काय प्रभाव पडतोय? त्याच्याकडे येणारी इन्फॉर्मेशन आहे ती त्याने प्रत्यक्ष अनुभवातून कोणीतरी त्याला सांगितलेली आहे, की दुसऱ्या कोणाकडून त्याला आलेली आहे. त्याचे कामावरचे कलीग्स त्याला काय सांगत असतील आणि नॉर्मली लोकं डिस्कस करतात हां. म्हणजे फ्लॅट घ्यायचा आहे. अच्छा मग तू ठाण्याला घेतला का? अरे मग आपण एक काम करूया. तिघं-चौघं मित्र मिळून एका बिल्डिंगमध्ये, एका कॉलनीमध्ये फ्लॅट घेतात. का? तर जाणं-येणं एकत्र असावं, आपण एकत्र राहावं ते त्यांना वाटतं. तर ते तसं होतं. राइट? सो युअर फ्रेंड्स, कलीग्स, people around you influence what you say or what you hear. आपण न्यूज वाचतो किंवा न्यूज ऐकतो त्याच्यामधून पण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या जातात. मग आपण आपलं मत कसं तयार करतो? बाय व्हॉट वी आर हिअरिंग. मग आपला कस्टमर थोडंसं काय? अँड अगेन इफ वी पे अटेन्शन थोडंसं ताण देण्याची गरज आहे किंवा थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. तो आपल्याला त्यात जे काही तो ऐकतोय ना दुसऱ्यांकडून ते डायरेक्टली, इनडायरेक्टली सांगतो. आपण सांगतो, "अरे नाही, नाही ते तसं नाही." पण तो का सांगतोय ते जर समजून घेतलं तर आपण अधिक चांगल्या प्रकारे आपली सर्व्हिस किंवा आपला जो पिच आहे, तो त्याच्यापर्यंत पोहोचवू शकतो. राइट? And then we come to the most important part is हे सगळं तो अनुभवतो, हे सगळं तो ऐकतो, हे सगळं जे वागतो, त्याचा त्याच्या विचारसरणीवरती आणि अनुभवण्याच्या याच्यावरती काय फरक पडतो, राइट? मग त्याचे गेन्स किंवा गेन्सच्या अगोदर ॲक्चुअली पेन ना, म्हणजे त्याला कशाची भीती वाटते, त्याला कशाचं हे वाटतं, राइट? सो लेट्स से इफ ही इज ट्रॅव्हलिंग तर मग प्रवास सुखकर होईल की नाही, ती त्याला भीती असते. इंटिरियर्स असेल, त्याला घरात प्रोबॅबली पुढच्या 10 दिवसात आता दिवाळी येते, तर दिवाळीच्या मुहूर्तावर नवीन घरात गृहप्रवेश करायचा असेल, तर मग तो गृहप्रवेश करण्यासाठी आता तो इंटिरियरवाला, तो पेंटर, ते इलेक्ट्रिशियन ते सगळं काम व्यवस्थित करून देणार की नाही वेळेवर आणि मी जाणार ती त्याला एक भीती लागलेली असते, एक धगधग लागलेली असते, राइट? सो आपल्या प्रत्येक कस्टमरला जो आपल्याकडे येतो त्याच्याकडे काही ना काहीतरी त्रास असतो त्याचा. त्याच्याकरता येतो. पण त्या त्रासाबरोबर त्याला त्याच्या मनात भीती पण असते. येस फ्रस्ट्रेशन. कधीच तो कोणा अगोदर दुसऱ्याकडे पण जाऊन आलेला असतो कस्टमर. नॉर्मली डॉक्टर्सकडे एस्पेशली पेशंट सेकंड ओपिनियनसाठी येतात. तेव्हा ते का येतात? तर त्यांना ती थोडी भीती असते, की "अरे, आजपर्यंत मला असं कधीच झालं नव्हतं. मग हे आता होतंय ते खरंच आहे का? की तो डॉक्टर मला असं सहज म्हणून काहीतरी सांगून गेला." ती एक भीती असते, राइट? सो वी हॅव दॅट. एव्हरी कस्टमर हॅज अ पेन. जो गाडी घेतोय, तो नवीन गाडी घेतली, की ती गाडीला कुठे खूप जपतात ना गाडीला. गाडीला कुठे ठोकर नाही लागू किंवा स्क्रॅच नाही येऊ म्हणून तो जपत राहणार. 10 वेळा गाडी तपासून का? दॅट इस द फिअर अँड द अँक्साइटी दॅट इस देअर. पहिल्यांदा ट्रॅव्हल करणारा माणूस जर तुम्ही बसमध्ये किंवा ट्रेनमध्ये पाहिला असेल, तो 10 वेळा बाजूच्या लोकांना, "अच्छा अभी अगला स्टेशन कौन-सा आएगा? ये अभी उतर जाओ. अभी कितना देर लगेगा और"
तो सारखं सारखं विचारत असतो किंवा तो त्याच्याकडे मॅप किंवा ते एम इंडिकेटर असेल तर तो बघत राहतो. कारण त्याला भीती असते, अरे माझं स्टेशन चुकणार तर नाही, मी पुढे जाणार तर नाही किंवा चुकीच्या ठिकाणी उतरणार नाही. सो व्हॉट आर द पेन्स? आपला जो कस्टमर आहे, त्याला काय दुखणं आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि दुखणं समजलं ना, की त्याची इच्छा आकांक्षा पण समजतात. जे दुखणं आहे ना, ते त्याला नकोसं असतं. दॅट इज व्हॉट हिज गेन्स आर. की मी सुरळीतपणे ज्या ठिकाणी जायला निघालोय ते पोहोचायला हवं किंवा माझं व्हिजिटिंग कार्ड माझ्या मनासारखं लोगो आणि कलर जे आहेत ते तसेच दिसायला हवेत. किंवा माझ्या घराचं इंटिरियर मला जे बिल्डरने दाखवलं किंवा इंटिरियर डेकोरेटरवाल्याने दाखवलं, तसंच यायला पाहिजे. माझा इव्हेंट जो आहे त्याचा फ्लो जसं मी ठरवलेलं तसंच जायला पाहिजे, राइट? हे त्याचे गेन झाले. माझी जी पाहुणे मंडळी येतील ते एकदम आनंदाने जायला हवेत किंवा त्यांनी 4 दिवस या कार्यक्रमाबद्दल बोलावं, राइट? आपल्याला पेन समजले, तर आपल्याला त्याचे गेन्स किंवा त्याचा जो फायदा काय बघतोय ना, ते सुद्धा समजायला खूप महत्वाचं होतं. आणि या जोडीला जो वर मी प्रश्न टाकला एक ना, की त्याचे फीलिंग्स आणि जे थॉट्स आहेत, ते कुठल्या गोष्टीने कधी बदलू शकतात आणि हे जर जाणून घ्यायचं असेल, व्हॉट डू दे हिअर, व्हॉट डू दे डू, व्हॉट डू दे से, या गोष्टींचा जर आपण विचार केला, तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळणार. राइट? सो व्हॉट अदर थॉट्स एंड फीलिंग्स माइट impact their behavior or change their behavior. ओके. सो दिस इज देअर. हा एक एक्झाम्पल किंवा ऍक्च्युली एम्पथी मॅप जर आपण भरला, तर तो कसा दिसेल, राइट? मग तिचे फिअर्स, होप्स इथे नॉर्मली दिस इज जस्ट अ रिप्रेझेंटेशन दॅट इज देअर. त्याचे इमोशन्स काय काय आहेत, राइट? थिंक अँड फील मध्ये फिअर्स, होप, इनर कॉन्फ्लिक्ट वगैरे जे आहेत ते, किंवा हिअर मध्ये फीडबॅक, बाकीची लोक त्याला काय सांगतात, से अँड डू, टेक्नॉलॉजीची त्याला ऍक्शन विक्शन, त्याचं टिपिकल डे कसं आहे, राइट? अँड व्हॉट आर द अदर्स युजर्स सेइंग अबाउट अ प्रोडक्ट, आपल्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिस बद्दल बाकीची लोक त्याला काय सांगत आहेत किंवा आपल्या इंडस्ट्री बद्दल किंवा आपल्या कामाबद्दल काय सांगत आहेत, राइट? सो दॅट्स व्हॉट अ एम्पथी मॅप वुड लुक लाईक. तर दॅट्स इट फॉर टुडे. आणि हे महत्वाचं आहे की एम्पथी मॅप जो आहे, जसं मी सुरुवातीला सांगितलं, की एम्पथी मॅप आपल्याला कस्टमर पर्सोना तयार करण्यासाठी खूप महत्वाचं आहे किंवा कस्टमर पर्सोना अगोदर तयार करून आपण एम्पथी मॅप कडे पण येऊ शकतो. आता आज ज्या गोष्टी आपण पाहिल्या, त्या आपण नंतर मग पुढच्या सोमवारी मी जे कव्हर करणार आहे, की कस्टमर पर्सोना, माझा कस्टमर, आपण एक डिस्क्रिप्शन लिहू शकतो कस्टमरचं, की माझा कस्टमर 30 वर्षाचा युवक जो बँकेत नोकरी करतो, तो आहे ज्याच्या मनात काहीतरी शंका आहे आणि त्याला त्या शंकेचं समाधान होत नाही आणि मग त्याला कोणाला तरी विचारावं असं वाटतं, राइट? किंवा माझ्या कस्टमर तो आहे जो पहिल्यांदा आपला घर शोधतोय. तर हे when we think of how do they see, what do they see, what do they do, what do they hear, what do they feel and think, या गोष्टींचा जेव्हा आपण विचार करतो, तेव्हा आपण त्याच्याशी अजून अधिक जवळीकता साधू शकतो आणि अंडरस्टँड करू शकतो. त्याला काय हवं आहे ते. राइट? सो यू हॅव एनी क्वेशन्स किंवा काही प्रश्न वगैरे विचारायचे असतील तर प्लीज आस्क, किंवा यू वुड वॉन्ट टू ॲड टू एनिथिंग दॅट इज देअर, तर तुम्ही बोलू शकता. अदरवाईज वी कॅन क्लोज फॉर द डे. कोणाला, आनंद सर तुम्हाला काय विचारायचंय किंवा श्रीकांत, इफ यू वुड लाईक टू आस्क एनिथिंग. सुरेख एक्सप्लेनेशन. थँक्यू. थँक्यू सर. So I think just messages आहेत. इथे वन ऑफ द क्वेश्चन्स इज इफ हा, what if there is a difference between what the customer says and what he actually feels. म्हणजे टाटा येस. नॅनोचं उदाहरण घेतलं तर हा, कस्टमर वॉज सेइंग इट इज व्हेरी गुड, 1 लाखच्या आतमध्ये चीप कार आहे, स्वस्त आहे, अफोर्डेबल आहे वगैरे वगैरे. वेन इट ऍक्च्युअली केम ही स्टार्टेड फिलिंग ओ इट इज अ चीप कार, गरिबांची कार आहे, मी काही गरीब नाही वगैरे वगैरे वगैरे. सो राईट. हाऊ डज दिस एम्पथी मॅप हेल्प? ते आपण ते बोललो ना तिकडे, की से अँड डू ना, म्हणजे तो सांगतो काय आणि करतो काय,
या गोष्टीकडे पाहणं खूप गरजेचं आहे. आणि मला वाटतं की टू अ सर्टन एक्सटेंट वेन आणि टाटा नॅनो इज नॉट ओन्ली एक्सेप्शन. अजून बऱ्याच ठिकाणी म्हणजे तो कोकचं मी अजून एक एक्झाम्पल देतो. पॅरलल एक्झाम्पल. वेन कोक वॉज लॉन्च्ड, न्यू कोक 1984 विच इज कन्सिडर्ड एज अ बिगेस्ट प्रोडक्ट फेलियर. त्याचे जे त्यांनी टेस्ट केलेले त्याच्यामध्ये लोकांनी सांगितलं, "अरे नवीन कोक आणि याच्यामध्ये आम्हाला काही फरक नाही जाणवत आहे. नवीन कोक थोडासा बरा वाटतोय." दॅट इज व्हॉट ही सेड. बट डिड दे रिअली मीन दॅट? तर नाही. वेन द प्रोडक्ट वॉज लॉन्च्ड इट वॉज टोटली अ डिझास्टर. आता ह्या ज्या गोष्टी आहेत ना, त्याच्याकडे आपलं लक्ष वेधण्यासाठी एम्पॅथी मॅप हेल्प्स अस. नाऊ इफ ही डज दॅट, राइट? मग त्याचे चान्सेस काय आहेत ते प्रॉडक्ट न घेण्याचे किंवा तो घेणार नाही हे आपल्याला समजायला पाहिजे आणि का नाही घेणार तो विचार करायला पाहिजे. म्हणजे आनंद सर तुमच्या ऍक्च्युअली प्रश्नातच तुमचं उत्तर आहे, की आय नीड अ अफोर्डेबल कार, राइट? बट आय डोंट नीड अ चीप कार. अफोर्डेबल तो सांगतोय, बट व्हॉट ही मीन्स इज चीप नको. आणि त्याची नॅनोची प्रॉब्लेम असं झाला, की नॅनो वेन दे मार्केटेड, इट वॉज मार्केटेड एज अ चीप कार rather than a affordable or a cost effective car or a solution for a aspirational value त्याची क्रिएटच नाही. तर अशा ठिकाणी ॲस्पिरेशनल व्हॅल्यू क्रिएट करणं खूप महत्वाची आहे, की हा जो गॅप आहे ना, तो कधी भरून निघणार? आजही बरेचसे मी बघतोय जी सांगतात ना, ते फीचर्स वरती जास्त कॉन्सन्ट्रेट करतात. इव्हन नॅनो वॉज अल्सो मोर ओरिएंटेड टुवर्ड्स फीचर, की तुमची फॅमिली छोटी आहे, तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. राइट? तो फीचर झाला. यू कॅन ट्रॅव्हल विथ युअर फॅमिली इज अ फीचर और मग बेनिफिट काय आहे? तर तुम्ही निवांतपणे 4 लोकांची फॅमिलीची आहे, ती कुठलीही अडी-अडचण न होता एका कारमध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी अँड दॅट वाज एक्झॅक्टली व्हॉट रतन टाटा हॅड इन माइंड. पण ते त्याचं परसेप्शन डिस्टॉर्ट झाला तो पूर्ण. आय होप यू आर गेटिंग व्हॉट आय एम ट्रायिंग टू से, राइट? एका टू व्हीलरवरती 4 लोकांची फॅमिली बसते आणि ते किती अवघड असतं, स्पेशली जेव्हा मुलं थोडी मोठी होतात अँड टू ट्रॅव्हल ऑन अ फोर व्हीलर, टू व्हीलर इज क्वाईट रिस्की. तर बेनिफिट काय आहे? इफ यू बाय टाटा नॅनो इज की तुम्हाला ती रिस्क राहणार नाही. यू कॅन ट्रॅव्हल सेफली विथआऊट एनी टेन्शन अँड देयर इज अल्सो बिकॉज द कार इज कॉम्पॅक्ट, यू कॅन पार्क इट अल्सो इझिली. हे झाले बेनिफिट्स. बट these वर नेव्हर रिअली हायलाइटेड. द कॉस्ट, की एवढ्या किमतीत ती गाडी तुम्हाला मिळते, दॅट वॉज द ओन्ली थिंग दॅट वॉज हायलाइटेड. सो यू हॅव टू क्रिएट ॲस्पिरेशन्स फॉर द कस्टमर. दॅट कुड बी द वे टू क्लोज दॅट गॅप. थँक्यू, थँक्यू. मस्त प्रश्न होता पण आनंद सर, थँक यू व्हेरी मच फॉर दॅट. मला पण थोडा विचार करावा इज देअर. यश श्रीकांत, काही विचारायचं आहे? कस्टमरची काय विशिष्ट ज्याचा जसं तुम्ही बोललात कस्टमर काय बघतो, काय बोलतो, विचार करावा. हा. त्याच्यामध्ये काय काय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे आपल्याला बेसिकली, म्हणजे की आता आता माझा कस्टमर बघितला गेला आहे, त्याचा एज जेव्हा आहे, जो नवीन आहे कस्टमर, जो फर्स्ट टाइम डेकोरेशन करतोय, तो हा. माझ्याकडे ट्राय करतोय. तर तो नवीन शोधतोय आणि ज्याच्याकडे सर्व्हिस बरोबर भेटली ऑलरेडी, ज्याचा हा. ऑलरेडी जो कस्टमर होता, ज्या डेकोरेटर होता, त्या सर्व्हिस द्यायला चुकीची गेलेली किंवा दिली नाही व्यवस्थित टायमावरती, त्यामुळे तो चेंज करतोय. बरोबर. बरोबर. तर तसं काही आपल्याला काही पॉईंट्स भेटू शकतात, म्हणजे असे काय तर कस्टमर काय हा, काय हे बघतो. असे असे पॉइंट्स ऍक्च्युली आपल्याला भेटतात. आपण रोज अनुभवतो. फक्त आहे ना, हम्म. आपण काय करतो त्याचा विचार नाही करत. आपण ते तेवढ्यापुरतीच, अरे हा तर असाच आहे, ते बोलून त्याच्यावरती निघू आणि आपण सोल्युशन पण देतो हा कस्टमरला. पण बरोबर. आपण ते आपल्या प्रोसेसमध्ये नाही बिल्ड करत. राइट? सो आता फर्स्ट टाईम लास्ट टाइम कस्टमर. हां, आता आता माझ्याकडे जे कस्टमर बेबी शॉवर फर्स्ट टाइम असतात, जे बेबी हां. शॉवरचा फर्स्ट टाइम डेकोर करतात, वगैरे त्यांचा काही इव्हेंट डेकोरेशनला नसतो. पण जेव्हा तो कोण बर्थडेचा येतो, त्याचा ऑलरेडी बेबी शॉवर झालेला असतो, डेकोरेशन झालेलं असतं, बार झालेलं असतं. मग तो का चेंज करतोय त्या डेकोरेटर? तो एक क्वेश्चन असतो माझे मनामध्ये. आता त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. परत तो का, आता त्याला कोणीतरी सांगितलं असेल, "अरे असं कोण डेकोरेशन करतं का?" राइट? दॅट हम्म. कुड बी तो सी ना, की हम्म. कोणीतरी त्याला बोलून दाखवलं, "अरे असं कोण डेकोरेशन करतो का?" किंवा त्याने दुसऱ्याच्या घरी बघितलं, "अरे
याच्या घरी तर 2,000त एवढं चांगलं डेकोरेशन. मी तर 3,000 रुपये खर्च केलेले. राइट? सो सी मग बिहेवियर आलं आता. बिहेवियर काय आलं? अरे, मग तू विचार करतोय. मग माझ्याकडे पण असं काहीतरी असायला नको का? मग मी पण जाऊन शोधतो. राइट? मग ते. मग आता त्याला भीती, की अरे ₹2,000 मध्ये ₹5,000 डेकोरेशन दिसेल असं डेकोरेशन पाहिजे मला. आणि 5,000चं जर डेकोरेशन मी घेत असेल, तर 10,000चं दिसेल असं पाहिजे मला. राइट? तर ह्या येस. सगळ्या गोष्टीच्या विचाराने तो तुझ्याकडे येईल. किंवा मग मला अगदीच बजेट माझं छोटंसं आहे. मला थोडंच करायचंय, एकदम शोरशराबा नाही करायचंय, सिंपल करायचंय. तर ह्या सगळ्या एक्सपिरियन्सेस थ्रू ही विल डिसाईड, की मला तुझ्याकडे यायचंय की दुसऱ्या कोणाकडे जायचंय. मग तो बघणार. मग ते त्याला परत कोणीतरी सांगितलं असेल, "अरे, हा असा इव्हेंट प्लॅनर आहे, तो करतो." राइट? तो बजेटमध्ये येस. आहे. मग बजेटचं भीती गेली. रिकमेंडेशन आलंय म्हणजे काम चांगलं आहे. राइट? मग दुसऱ्यांनी बघितलेलं आहे का? म्हणजे कोणीतरी पाहिलेलं आहे. आजूबाजूच्या वातावरणात मला काय दिसतं? ते खुश आहेत. राइट? सो ह्या सगळ्या गोष्टी त्याला आपल्याकडे बिझनेससाठी येण्यासाठी प्रवृत्त करतात किंवा दे लीड हिम टू हेल्प. अस. येस, ओके. ते हेल्प करतात आपल्याला. आणि गंमत अशी आहे की या गोष्टी आपण नेहमी अनुभवतो. फक्त विचार करत नाही किंवा आपलं लक्ष त्याच्याकडे वेधलं जातं. दॅट इज वेअर द चॅलेंज इज. आणि त्याची जाणीव करत राहणं खूप महत्वाचं आहे. राइट? सो ते लक्ष देणं खूप इम्पोर्टंट आहे, की यू कीप फोकसिंग ऑन धीस थिंग्स आणि ते आपल्या प्रोसेसमध्ये बिल्ड करा. ओके. थँक यू सर. ओके? येस. थँक यू सो मच. थँक यू आनंद सर. थँक यू श्रीकांत फॉर जॉइनिंग अँड इट वॉज वंडरफुल. मी बघतो आय पॉसिबली ट्राय टू पोस्ट इट ऑन द ग्रुप लिंक शेअर करतो, जेणेकरून तुम्हाला सुरुवातीचा भाग जो काही मिस झालाय किंवा अजून काहीतरी पुन्हा एकदा ऐकावी अशी वाटली तर यू कॅन लिसन टू इट. थँक्स. गुड नाईट अँड सी यू नेक्स्ट मंडे. नेक्स्ट मंडेला आपण कस्टमर पर्सोनोवा म्हणजे ही माहिती घेऊन कस्टमर कसा असेल किंवा त्याचे वेगवेगळे आपण पर्सोनोवा कसे तयार करू शकतो, त्याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. सो टिल थँक देन यू. थँक यू. थँक यू फॉर जॉइनिंग मंडे म्युझिक्स. बाय. गुड नाईट.